हाय सगळ्यांना। मी भरपूर खुश आहे, कारण का खुश आहे ते तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना। सांगायची काय गरज नाही, तरी पण मी सांगते, कारण आता माझे लवकरच 20,000 फॉलोअर होणार आहे आणि त्यासाठी मी ठरवलं होतं असं, कारण मी 1-2 वेळा लाईव्हवर आले होते पण मला नाही आवडलं। कारण मी असं बोललेले की माझे 20,000 फॉलोअर झाले ना तर मी लाईव्हवर येणार आहे, मस्तपैकी लाईव्हवर आपण गप्पा मारू। तुम्ही भरपूर मेसेज करतात, तुम्ही काही तुमच्या मेसेजचं उत्तर देत नाही आणि त्यासाठी मी ठरवलेलं की 20,000 फॉलोअर झाले की मी लाईव्हवर येणार, तुमच्याशी गप्पा वगैरे मारीन आणि मस्त 20,000 फॉलोअर ज्या दिवशी होते ना त्या दिवशी कोणाला जर माझ्या घरी यायचं असेल ना तर नक्की या, पण यायचं असं तर असंच नाही यायचा, कारण केक बिक तुम्हीच घेऊन या आणि त्याच्यावर असं मस्तपैकी फेसबुकचा असा केक बनवा, फेसबुकचं चिन्ह असतं ना तो केक बनवा। मी मस्त केक कटिंग करन आणि तुम्ही या सगळेजण, असं मस्त केक वगैरे कटिंग करू आणि केकच कटिंग करायचा फक्त, पार्टी बिर्टी काय होणार नाही आहे, कारण अजून मला काय फेसबुकची पगार आलेली नाही आहे। चला, आणि जेव्हा फेसबुकची पगार येईल तेव्हा मग माझी जे खास याच्यावर मित्रमैत्रिणी झालेले आहेत ना मी त्यांना बोलवण, आणि या तुम्ही, या तुम्हाला यायचं असेल तर फेसबुकचा केक घेऊन या। चला बाय, मी लाईव्हवर येणार आहे, हा बघा।